तुमच्या माध्यमातून निश्चित प्रकारे इथं पब्लिक समोर जनतेसमोर आलं पाहिजे. जे शासक म्हणून अधिकारी जे काम केलेले किंवा काय काम करताना सध्या काय काम चालू आहे, मला तुम्हाला एक विनंती करायची की तुमच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या नागरिकांना हे जे काम करतायत हे आपण सगळ्यांनी पोहोचवावं, जेणेकरून एक पॉझिटिव्ह शेवटी हा मेसेज हा शेवटी पॉझिटिव्ह केला पाहिजे. आणि शेवटी हा गोष्ट खरी आहे. आता आपण सगळ्यांनी कोरोनाला हे थोडं स्वीकारून निश्चित प्रकारे कोरोनाची खबरदारी ज्या काय आपण खबरदारी घेतल्या पाहिजे, कोरोना पॉझिटिव्ह आढळलं त्यांच्या खबरदारी घेतल्या पाहिजे, त्या खबरदारी घेऊन एक शहरासाठी या जिल्ह्यासाठी एक चांगलं वातावरण, बाहेर राज्यामध्ये चांगल्या प्रकारचा मेसेज एक आपण आपल्या माध्यमातून दिला जावा. आणि निश्चित प्रकारे शेवटी कोरोना म्हणून जास्त काय वेळेस एखादं पेशंट किंवा एखादं थोडं एक घाबरण्याची स्थिती असते त्यामुळे तो दबावण्याचा शक्यता असते. तुम्ही एक पॉझिटिव्ह मेसेज जर या सगळ्या आमच्या तुमच्या माध्यमातून जर सर्वांना गेला, नागरिकांना गेला, या जिल्ह्यातल्या गेला, त्याचा फायदा अधिकचा आपल्या सगळ्यांना होईल. आपण पाहतो की आज मी पाहतो की आज कोरोना पॉझिटिव्ह आज आताच्या एअरपोर्ट प्रमाणे ग्रामीण आणि शहरी आपले आकडा दिसतोय 1417. आता आपण 1417 जर आपण पाहिलं तर त्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 798 रुग्ण हे घरी गेले. आपण तो आखरा आकडा हा आपण सांगितला पाहिजे की 800 रुग्ण 1417 पैकी 128 माहीत आहेत, 128 पैकी 798 हे घरी सोडलेले ऍक्टिव्ह. आता सगळ्या हॉस्पिटलमध्ये किती पेशंट आहेत, फक्त 491 पेशंट आहेत. याच्यावर आपण कुठेतरी थोडं केलं पाहिजे तर काय होतं, आपण 1414 म्हणल्यानंतर त्या 1414 फोकस जास्त दिला जातो. माझी तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे जे ऍक्च्युअल आज जे पेशंट हॉस्पिटलमध्ये विलास घेत आहेत हे करतायत ते पेशंट किती, तर 491 पेशंट असेल, त्याचा आपण सगळ्यांनी बंधनही करावा. आणि दुसरी खरं तर सांगतो मी, आता DBP मार्ट आपल्या हातात, घर बसल्या किराणा माल खरेदी करा. आपल्या मोबाईल मध्ये आजच डाउनलोड करा गुगल प्ले स्टोर वरून DVP मार्ट ऍप, ऑर्डर करा व घरपोच किराणा मिळवा. प्रशासनाला सहकार्य करू, कोरोनाला हद्दपार करू.